मित्रांनो, मी चावडीशीत आहे. सगळी पोरं होती. कंटाळा आला इथं बसून बसून. केला जाता आता प्रॅक्टिस करता ओरमची. कारण की मित्रांनो, मे महिन्यात आमची सावरीपाडा तुम्हाला तर माहितीच आहे. तिथं आमची मॅच आहे. काय माहीत कुणाची ती माहिती नाही, पण मॅच आहे आमची, म्हणून आम्ही प्रॅक्टिस करतो ओरमची. तर मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. मित्रांनो, आम्ही ओरम कशी आम्ही टाकता कसं खेळता होतो तुम्हाला दाखवू. प्रतीक मामा पण आला आहे. त्याला आता तो झोपला असेल का रील्स बघत असेल काय माहिती. आता त्याला उठवा जाता. हा बघा सुगंध इथं आहे, दिसतंय काय? दिसला. तेजस खालती गेला बॉल आणायला तिकडं. मी टाकला तो बॉल तिकडंच गेला. आमची MS धोनीची बॅट माहिती आहे किती लाखाला आहे? तो पण असं माहिती, राहू द्या. मित्रांनो, इथं जो घर आहे तुम्हाला माहिती आहे. त्या खिडकीतनं गप्प बघू काय करताय तो बघू. तो बोलला झोपायला गेला मी. मगाशी गेला लय टाइम झाला. बघू काय करत असेल तो. हा बघा मित्रांनो, रील्स बघतोय. काय करतो व्हिडिओ काढता काय माझी व्हायरल नका करू. आणि आम्हाला अर्धा तासापूर्वी बोलला करून मी झोपाय जातोय आणि बघा काय करतोय. कारनामे बघा. काय गेलाय असा पोरगा पाहिजे गुणी. बोलला का खेळायला येतात. खेळायला जायला मला एवढा वाकून टुकून बघा आली. मगाशी बोललास तू अर्धा तासापूर्वी झोपाय जाताय. झोपतच होता पण मग मी बोलला रील्स बघू दे. पोरा कुठात पण येतील बोलू आम्ही. कुठली गावात हात पोरा जराशी बघ तू. जिबू कुठे गेला? सायकल ठेवायला गेलाय. तू बघ सायकल ठेवाय कुठे तिकडे गेलाय. कधी पोचला तिकडं? तू आणि संकेत कुठे गेला? ह्याला माहिती. संकेत बोराना गेलाय. भाईना किती बोरा कालचो भगवान लागेल तो. भाईना किती खाताय तरी किती. तुम्ही आलो तशी माझा नेटवर्क पण गेला तो. चल तू मोबाईल चार्जिंगला लावते तसं चार्जिंग वगैरे आहे. म्हणजे कसं नंतर आयटम जवळ बोला आहे. असू दे तुमच्यासारखा नाही आम्ही लपून पूज. जिगू पोचला मैदानावर. सोमची आयटम आहे तो आताच बोलला. सोमची आयटम आहे बघा. सोबत बोलला आयटम आहे माझी. काय नाही सोमची आयटम लपून जपून बोलतो असं बोलतो. स्वतःच बोलला आता स्वतःच बोलला. बॉल पडला. आला उठून आला. बघायसाठी पण एवढी गाडी मागवतात. ती बघ गाडी कशी आली. दाखव पायान आली पायान गाडीला पाय असतात काय म्हणजे त्याचे हो असा बोल. हे देख क्या बुटा बिटा घालतात ही पोरा. आणि आम्ही बघा आणि आमची बघ म्हाताऱ्यांची चप्पल. हा बघा कसा हा पागल सारखा पोरगा मारतो आम्हाला. हे बघा बॉल बघितला होटून मारून. काला पडलाय तो पहिला. काय माहित कुठे पडलाय. स्वतःचा नाग बघ आधी कसा काला पडलाय. बॅटिंग पण करताय. गेला काय रे? त्या बाईनं माझं चोरलेलं वाटतं दिवाळीतलं तेच बोलला. बाईनं कौलावरती टाकलेलं सुकट टाकलेलं ते पळवला नेहमी चोरटा. अरे 2च बॉलात कुठात त्या बाईनं घरातून पळवलंच का काय माझ्या. तू गप्पच बस. माझा बॉल शोधून द्या परवाच्या दिवशीचा. इथं मुंबईतून आणलेला मी. अरे हा बघ तर मित्रांनो पाहू शकतो पाय फक्त दिलं तर तुटला. बघा एवढी पावर याच्यामध्ये आली. काय बोलला? बॉडी बघितलीस? बॉडी दाखव रे. बॉडी दाखव माझी.
ही बघा चिंदीवरची पडी. चिंधीवरची बोलतो. हे बघा. बघितलास कसला पाव कुठे गेला तो नवीन. तुटलेला आहे हा फक्त शायनिंग फेकी टाकते फक्त असंच. राजो कॅमेरामॅन सकट नाही तुला. यहाँ पर सुपरा की गेंद जाते हुए नहीं मारते हुए वाइट का गेंद वाईट का गेम. लागला काय माझा दिसला नाही. यहाँ पर श्रवण का आगमन होते हुए साइकिल से कुठं पण सायकल चालत जात नाही बोल. हे 2 बॉल झाले. यहाँ पर गेंद जाते हुए लेफ्टी का बॉल नाना पण टाकायचा आहे. व्हिडिओ काढ करतच नाही यार. जर मी टाकता माझी थोडी ना लवकर एवढ्या वाईट 3च बॉल लागतंय. मारता येतं साधे धाबक. हो टर्नर भाई. एक बॉल फेकाडी टाकतं हाय ना हा फेकाडी टाकतं. हापचं हाय मलिंग आहे. उडवशील माझा टाकला जो. हे माझ्यासोबत अशीच करतात नुसती मला पाठवतात लांब लांब आहे बॉल. अरे त्या भाईना तुम्ही फोडायच्या मार्गावर लागली वाटतं मला. साडीच्या जो पाठी राहिलेला परवानत तो तुम्ही फोडाल माझ्या टाकलेलं. किती झालं. ये बॉल दे. एक तरी टाकायला नीट. नाही आता दाखवाय पाहिजे होता रे खरंच. सामने असा चांगले चांगले व्हिडिओ बरा वाटतात थोड्याशा. अरे हे जो मला फोडतील वाटतं. बॉल आहे. नंतर माझी बॅटिंग आहे आता. हे कालसर काय ना मारल ते तो त्याची बॅट म्हणजे बॉलिंग असेल तो ना. चल बॉल आहे. आता मला मला दाखव कसं असतो तू. मी आहे हे शुभा तसा मारल विराट कोहली तर कव्हर ड्राईव्ह मारून दाखव विराट कोहलीचा. तो हा बॉल गेला गेला सीमा पार चौकार. आणि आमची साडी उठलेली फेकाड्याने टाकला बॉल. हा हा मामासला. हा काय मामासनी मारला शॉट पण इथंच पडला. मामासला फसवला भाच्यानी. मामाच बोलताय पोरगी नाही देणार. सोंगडा आहे काही सोंगडा गरज नाही.
गोंधळ टाकला बॉल हा हा काय का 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 सो पतिकच्या भेंगातून बाहेर. आता मामासला भाचा बॉलिंग टाकतोय. काय भाच्यान टाकला बॉल हो मामास तुतून. मामासला घाबरलाय बादशा. बादशाला पाठवलेली आहे रस्त्याच्या बाहेर. षटकार नाही. हा बॉल फुटलेला आहे आणि पतिकदाची फाटलेली आहे. हा श्रवणचा बॉल आणि श्रवणला काय आक्रमण. श्रवण बॉल जातो सीमा पार. कॅच. हा पपुलदा ह्याचं नाव काय. प्रतीकदा फक्त लहान लहान बॉलच मारतो. मोठ्या बॉलना काय मारू शकतो. दागुला तो तिकडे मारा आणि तो एक सोमला तिथं समोर समोर षटकार. दिसत नाही. यावर्षी आमची मे महिन्यात टीम आहे. आता शुभम भागडेचा बॉल. हो काय शुभम भागडेनी प्रतीक टाकले तिथंच. तिथेच उभी ठेवलेली आहे. नाही पण धावलेला नाही प्रतीक टाकले म्हणून तिथंच उभा आहे तो. आजचा बॉल हो चाचले घाबाचा आणि मामा भाच्याने टाकला. मामाला बॉल. भाच्या घाबारलाय म्हणून वाईट टाकलं नाही आणि मामासला बाबले बिबले बोलतोय भाच्या. श्रवण बॉल शोधताय. ह्याच्या डाव्या साईडला व्हायला सांगताय. आणि आता मामा समोर भाच्याने टाकला बॉल हो पण घाबरलाय मामा. झाले हे जीवन. आणि आता आमच्या जिगूची बॅटिंग येताना हवल्या जिगू ये पोरानू हलू टाका नाही तर मला फोडशीव केले. आता बोलतो विराट सारखं मारते बोलतो. अब मला नाही माहित. मला नको माहित. असं ले नो आहे नो आहे वाईट आहे. बॅट पोचवतो तिथं बोल. सोम बघतोय आता. वाटतं मला वाटतं सोम टाकतात. बघ काय चढवलं. नको बॉल नको. माझ्या वेळी दाखवलास. हा सोम बॉलिंग टाकतोय सोम. हो हो सोमला पण मारला ना. कडकडून द्याला अंगडे आलाय. बॉल वाईट गेला असता. आज मारला तो मला सांगाल. जो घंटा येऊ का मला. तिथे सोम हळवे बॉलिंग करताना सोमला मारताना आणि सोम बघताना आणि जाताना. तिथे प्रतीक हसत येताना आणि चेंडू टाकताना आणि फुटबॉल. तिथे शुभम भागडे टाकताना वाईट. ते परत प्रतीक टाकताना आणि बॉल लागताना. तिथे सोम हळवे धाव देत. गोल किती बॉल झालं. तिथे सोम हळवे येताना चालवताना वाईट. ते चेंडू टाकताना वागताना आणि वाईट. ते चेंडू टाकताना बॉल. सोम परत येताना इथे मारताना आणि इथे कट होताना इथे बॉल फिरताना. चेंडू टाकताना वाईट.
इथं सोम बॉलिंग करताना इथे मारताना नो सोम परत येताना बॉल टाकताना वाईट इथे परत चेंडू वाईट रस्सी टाकाने तो बॉल लागल तिथं सोम बॉल टाकताना विकेट त्या चेंडू घेऊन येताना टाकलेला बॉल आता माझा बॅटिंगला झुसताय ब अब डेंगा घालने जाता है. असा काहीतरी करत जा कधीतरी इथं दोघा जण पुशअप मारणार आहे शुभमदा आणि प्रतीकदा पुशअप मारणार आहे आणि सोम पण मारणार आहे मला येतच नाही पुढचं मारताना. कारण की सोम कसा पोरींच्याच जास्त असतं ना म्हणून त्याला येत नाही. काय सोम बॉलिंग टाकतो ओ हो सरपटी 4 टप्पा बॉल कामापुरता मामा प्रतीक द्यायला पोरकी देणार आहे आता नाही देणार आहे त्याने पटवलं नाही ना सोमनी. हा हा काय सोम बॉलिंग टाकतो हा काय वाकड्या तिकड्या बॉल जातोय बॉल सीमा पार हो काय शुभम बागड्यानी बॉल टाकला आऊट जस्ट लुकिंग वाव आणि सोम बायला काय बॉल मारताना आणि काय बॉल टाकलेली हा हा प्रतीक तासले गाभारला श्रवण आहे ना सोम बघ कसा धावतो बघ कसा जोश मध्ये आहे सोम तोंड काला काला गेला नाही कुठे गेला काय माहित काय हा शुभम बागडी टाकला बॉल अशा होऊन घाबरून बाजूला सोम होडबेन टाकला बॉल ओ काय बाउन्स पण वाईट बॉल चालू करताना आणि सोमनी काय बॉल टाकला हा श्रवणनी सोमला उचलून मारा सोम नुसता चिवला चिवल तो चिवला चिवल नाही ना करत म्हणून नाही दाखवत. सोमला फिल्डिंग नाही येत नीट करताना पण त्याला आता ह्या वर्षी घेणार आहो केलाय काय करणार आता. हा सोम सारखा आमच्या गावात कुठं फिल्डर भेटणार नाही दुसरा कुठंच नाही फिल्डर तो आमच्या गावात आहे. असली फिल्डिंग करताना किती पण उंच बांध असू दे त्याच्यावरनं खाली उडी टाकल कॅच पकडायसाठी एवढा मोठा फिल्डर आहे आमच्याकडे. त्याला विकत घेतात 4-5 लाखाला
म्हणजे काय बोलायचं? असली फिल्डिंग करताना जो बॉल ह्याच्याकडे आला ना सरपटी तो ह्याच्या ढेंगा खालनं गेलाच पाहिजे, अशी याची फिल्डिंग. कॅच उडाली असा हात टाकला ना असा खालतून असा नुसता बाबू. पडत जातो. विराट कोहली इकडे फिल्डिंग शिकाय गेलेलो. वाईट बॉल आहे केवढा वरना बॅट पण नाही त्याची पोचली. हा शुकान काय त्याची गाडी घेऊन येतोय वरच्या बांधातनं. आणि सोम काय थारतूर थोतूर काय करताय काय माहित नाही. आणि बॉल गेलाय भोकलात ना तिकडे बार. अजून चौका पण नाही गेलाय तिथं. स्लीपर लावला त्याने अडवलं. ओहो LBW. आणि साल्याच्या बॅटीला बॉल नाही लागत म्हणून मुद्दाम मारतो. तुझी विकेट किपर आहे. आणि हा सोम काय करतो इथं बारकिया. चल विकेट ये चल. काय सोम फेकी बॉल टाकतो आणि वाईट बॉल. हा शिकान बारकी आलेला आहे. त्या दिवशी त्याला रडवली आम्ही. घाबरलाय तो. बॅटिंग साठी हावरे किती करत होता. एक बॉल मांडीवर लागला, दुसरा बॉल डोक्यावर लागला. मित्रांनो आताच खेळून आलं. नेताना आम्ही 4 बॉल नेलो आणि एक पण घरात नाही आला. हा बघा काय करताय. हे काल धंद. हे बघा भंगारवाल्याला विकता किती महिना तिथंच आहे. काय तो बघा. भंगारवाल्याला भंगारवाल्याला विकायचं काय कमेंट करून नक्की सांगा. पाहिजे असलं तर आमच्या इथे या भेटल. तू वरती नको दाखव, इथे दाखव. दिसताय का दिसताय. तो भंगारवाल्याला विकू काय विचार सांगा तुम्ही कमेंट करून सांगा. मस्त आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन केले का नोटिफिकेशन आमची पहिली भेटल. टाटा गुड बाय. हे गुन्हा काय बोलायचं आहे. बोलायचं काय टाटा बिटा तरी बोला. टाटा नाही बोलत बाय बाय. बोल तू बाय बाय. मी काय तू बोलायचं बोला. टाटा.